नारळ बघा केवढा मोठा. त्या जेटीवर हाणूक जातलं कोण असत तर, बरोबर ना. ओके, तर नक्की यावा. आपलं जुवो फिराक पानखोल जुवो. कनू मी येताना बघले ना, घर तुमचं खूप मोठा. किती बिराड आहेत घरात? आता गणेश पूजन करतील. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज असा श्रावणातलो तिसरा सोमवार. गेल्या सोमवारी आपण मार्गेश्वराजवळ गेलेलो, त्याची मी छोटी रीलच बनवलेलं आहे. तर आज आपण इलो वाडोळेश्वर म्हणजे पानखोल जुव्यावरती वाडोळेश्वर मंदिरात. तर आज पहिल्यांदाच येतो आहे मी श्रावणात या मंदिरात, वाडोळेश्वर मंदिरात. तर आज वाडोळेश्वराचं बोललं दर्शन घेऊया. तर चला जाऊया. मी असं आहे आणि सृष्टी पण असा. सृष्टी आणि मी दोघंजण निघतलो. होडी येत आता इकडून, होडीन पलीकडे जायचा आणि त्यानंतर तिकडे मंदिरात जायचा. तिकडे आपल्या ओमकारचे पप्पा ओमकार भेटतात. त्या दिवशी जो आपल्या व्हिडिओत होतो तोच ओमकार. आज त्याचे पप्पा तिकडे पूजा वगैरे करतले. तर आपण पण जाऊन पूजा करूया, फूल वगैरे घालूया आणि नंतर आजूबाजूचं परिसर थोडंसं फिरूया. तर चला जाऊया आपण पानखोल जुव्यावरती. चला. मी आता वाट बघतो होडीवाल्याची, कारण इथली जी तारीची होडी आहे तो येता 9 वाजता. त्यामुळे त्याची वाट बघतो. इकडून एक आपले मित्र येतात बघा होडी घेऊन. पण बरेचसे लोकांचे स्वतःचे होडी असतात, ते आपापले घेऊन येतात. आणि तारीच्या होडीन पण जाणारे बरेच लोक असतात, कारण तारीची होडी दिवसभर असतात. तर बघूया आपल्याला आता खायच्या होडीन जायचं येतं. ह्याच्या होडीन काय तारीच्या होडीन, कोणत्या तरी होडीन जायचं आपल्या पलीकडे. बाजारात चाललास की का? तरी चालली सगळी मालवण बाजारात झाडू बिडू घेऊन. ते लोक त्या साईडला होडी लावतले आणि तिथून चालत जातले, किंवा रिक्षा असली तर रिक्षेन. आम्ही आता जातो गण्याच्या होडीन. गण पण आपलो मित्र पाहुणो सगळा काय. गण्याच्या होडीन आम्ही पलीकडे जातलो. येताना आपल्या गुरु असतो. मी आता गणेशच्या होडीन चाललो पलीकडे. गणेश शेट्टी ही असा जेटी, मेन जेटी. आणि आम्ही उतरतलो गणेशच्या घराखाली थंय पुढे. तरी डायरेक्ट उतरायचं आणि तिथून परत चलत या साईडने चालत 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 ओमकारच्या घरी जायचं. आपल्या गाडी तिकडे उतरायचं असं. हयच उतरतय आणि दोघे जण येतात, त्यांना पलीकडे परत सोडतलो. त्यामुळे आपण आता हयच उतरायचं. आणि हीच असा तारीची होडी जी रेग्युलर चालता, उलांडीवाली बघा. ही होडी कायम चालू असता. वर्षाचे 12 महिने ऊन पाऊस काही असलं तरी ही होडी चालू असता. गण्यान पलीकडे सोडल्यान. गण्या थँक्यू. आता जातो ओमकारकडे. चल. उतरलो जेटीवर म्हणजे जुव्यावरती. आणि असा पानखोल जुवा. इकडून आता समोर गेल्यावर ओमकारच्या घरी आणि या साईडला गेल्यावर गणेशचं घर. म्हणजे भरपूर घरात आतमध्ये
तर आपल्याक जाऊचा ओमकारच्या घरी आणि त्याच्या घराच्या बाजूकच तिकडे मंदिर असा, त्या मंदिरात आधी जाऊन दर्शन घ्यायचं. तर आधी जाऊया ओमकारच्या घरी. किती चुडता पडली आहेत ना, भारी वाटतं की नाही? पहिल्यांदा चिलस ना तुझं यार? हां हय तू माका वाटतं हां हय पहिल्यांदा चिलस, बरं वाटतं ना? चल आता आणि पुढे जो तुका दाखवते. चल ॲक्च्युली 13 वर्षात सृष्टी पहिल्यांदा जुव्यावर इला. लग्नाक 13-14 वर्ष झाली आमच्या, पण जुव्यावरती सृष्टी पहिल्यांदाच इला आणि जुवो पहिल्यांदाच बघतला. तर चला मी ड्रोन शूट पण तुमका दाखवेन. आम्ही ड्रोन शूट पण घेतलेलं जुव्याचे, तर त्या वरून पण कसं दिसतं हे पण तुमका दाखवेन. एक शॉर्ट मी टाकलेलं आहे याच व्हिडिओत. चला आधी जाऊया ओमकारच्या घरी. थंड वाटतं ना, भारी. समोर दिसतं तर ओमकारचं घर. आणि बघा या साईडला सगळी शेती करतात, पण त्या साईडला आता पाणी खारा पाणी येतं, त्यामुळे पुढची साईड शेती करूक भेटणार नाही लोकांका. बांध तिकडचं बांध एक तुटलो त्या दिवशीच्या व्हिडिओत ओमकारने दाखवलेला आहे ना आपल्याक. तरी पण या साईडला बघा इकडे शेती करतात आतमध्ये बघा. आणि या समोरच घर दिसतं तर ओमकारचा. ओमकार म्हणजे त्याचं एक छोटंसं रूम पण भाड्यानं वगैरे देतात ते, म्हणजे रिसॉर्ट टाईप पण त्यांनी चालू केलं ना. तर त्याचे रूम पण आज बघूया. आणि ते भाड्यानं पण देतात. जर कोणाक येऊचं असत इकडे तर येऊ शकतात. ओमकारचा नंबर मी देईन, त्याला कॉन्टॅक्ट करायचं. आणि फिरण्यासाठी पण मस्त जागा, फिशिंगसाठी पण भरपूर चांगली जागा. आधी जाऊया ओमकारकडे आणि नंतर जाऊया मंदिरात. आपण आता असं ओमकारच्या घरी तळी घेऊन जायचं देवळात. आपली पण अगरबत्तीने घेतलं ना. तर आम्ही जातो आता मंदिरात, वाडवळेश्वर मंदिरात जाऊया. हां काय म्हणता? ह्याचं नाव ओमकारचा. पोरगे बिरग्या बघा काहीतरी लगीन करून द्यावया. काय रे तू बघलो काय? साईडला असं मंदिर, वाडोळेश्वर मंदिर ना ओमकार. तर तिकडे जाऊन त्या मंदिरविषयी पण थोडीशी माहिती आपण घेऊया. कारण आम्ही पण लहानपणी कमी येऊ, आता येऊक लागलो. त्यामुळे मंदिर पहिला नाही होता असा मी ऐका नसे त्या जाग्यात. आधी काहीतरी वडाचा झाड होता असं काहीतरी, होय ना रे? चला आधी जाऊया मंदिरात. आणि अजून आधी सावकाश चला खाया, बाकी मारा देत बरोबर, नाही तर दात पडायचे. हयच साष्टांग नमस्कार. अजून सावकाश चला, नाही तर हयच नमस्कार घालतलस. ह्या मंदिर आपण आता मंदिरच्या ह्या साईडने बघा कशी हिरवळ एकदम भारी वाटतं एकदम. ह्या साईडला सगळी शेती असा, भात शेती. ह्या साईडला सगळी घरं. आपण ज्या गणेशच्या होडी नेलो त्याचं हे घर बाजूचाच. पाऊस लागला सृष्टीन छत्री उघडल्या. कशा गेलं ना मंदिरात, काका असत ते बघ. तर गेलो मंदिरात आणि पाऊस चालू झालो. आधी आतमध्ये जाऊया, काका पण असत, ओमकारचे पप्पा. चला काय म्हणतात? मस्त. आज पहिल्यांदा तुमच्या मंदिरात आतमध्ये येईल या, कधीच नाही येईल आतमध्ये. इथून बाहेरतून बऱ्याच वेळा गेलं आहे, तर मंदिरात पहिल्यांदाच येईल आहे. तर आधी मी दर्शन घेतो आहे, नंतर पुढचा कायता बोलूया. चांगल्या दिवसात जाऊया, देवाच्या पाया पडा.
भटजी काका पण येल्यात आणि आता करतील पूजा. हे काका काय आणलास आपले? हो तेव्हा आता गणेश पूजन करतील. मामा गणेश पूजन करीत, आमच्या साळकरांचे मामा. ते आजी आता सगळ्यात वयस्कर आजी. अगे येत तू काय नाही, चौकाशी आहे मात्र चलत. वनिताजी बोलत कर की नाही खोत. तर आता बेल वाहतील पिंडीवर. भटजी काकांका शोधूक गेलेलो तारीवर, पण भटजी काका इथे येऊन पूजा पूर्ण झाली आणि भटजी काकांकाच शोधता. बरोबर हा येऊन अर्धी पूजा झाली भटजी काकांची. प्रभवे नमः, भीमाय नमः, प्रवराय नमः, वरदाय नमः, वराय नमः, सर्वकराय नमः, सर्वकराय नमः. सबस्क्रायबर येतात आणि नेहमी आपले व्हिडिओ बघणारे जगी काका जेव्हा काका माझे व्हिडिओ कायम बघतात हा. मी किती कुर्ले धरतो ह्यांका बरोबर माहित असतं. दमली रे ती, चला देत. ही एक आजी इली आता. आपल्याकडे तसे वयस्कर लोक आता खूप जुयाबद्दल माहिती देणारे. तर मामांचा बेल वाहून झाला. आता प्रत्येक जण इथे बसून पिंडीवर बेल वाहतील आणि भटजी काका मंत्र म्हणतील. जेवढे जण इले तेवढे सगळेजण बेल वाहतले. आता ओमकार आणि जगी काका बसतले. छोटा ना आता बेलाचं झाड. छंद श्रीमन महागणाधिपती नमः सर्वे दे तिच्या हातावर दे. खाली सोड, हातावरून पाणी सोड. ठेव अजून एकदा. सोड खाली. पीठ 3 धीराचम्य केशवन नारायणन माधवन सोडत खाली. गोविंदन डोळ लाव. हात जोडायचे. श्रीराम
फळं पिंजर लावायची दोघांनी नवांना पिंजर सौभाग्यद्रव्य हरिद्रव्य संयमी सिद्धिविनायक महान तीर्थमास्ते दर्शकम तांबूल केशवम पुष्पाति हरिद्रव्य नाना पिंजर तुगंधराव लोकीला खंडन चंदन संपना चंदन संपमी तांबूल केशवम पुष्पाति हरिद्रव्य पिंजर लावायची सौभाग्यद्रव्य कुंकुम संपमी तांबूल केशवम पुष्पाति हरिद्रव्य कुंकुम संपमी गिराचन्य केशवन नारायणन माधवन गोविंदन विष्णुवन. तर मित्रांनो इकडे इलाल्यांपैकी सगळ्यांची पूजा करून झाली, बेल वाहून झालो आणि आता आरत असतली ना ओंकार आरती करायची आणि त्यानंतर मग निघायचं आपण घरी. आता तसं बरंच वेळ झालो ना, तरी पण इथे इलव आमका पण एक पूजा करायचो हे मिळालो काय योग मिळालो योगायोगाने दिलं होतं. नशिबवान असं आहे मी. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना माता वटपादेशन संकटी पावावे निर्वाणी रक्षावे जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना स्वामी सचिदंबेश्वर रामनारायण विष्णुदामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिकावलम जानकी नायक रामचंद्र मुझे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम. माझा पडावा उपेक्षा नको गुणवंता निंता रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ मंगळमूर्ती मोर्या वाडोळेश्वर महाराज की जय. जन्मने फलेन फलतमृकाचेन तस्मात् फलप्रास फलाशमत. जे म्हणलं ठिकाण मंदिर सोटे महापूर त्यात पण वाढवश्य जे माझ्या त्यात पुढ्या प्रतिवर्षा सालाव्या पण पुढ्या शिव सोमवार माझ्या त्या पुढे पवित्र पुढ्या सर्वांनी पुढे तुझ्या बेलवांवर सेवाचा रियाज केले मानता घे पुढ्या कुटुंबाच्या पुढे. आता पूजा वगैरे करून झाली आणि आता सगळ्यांसाठी समोसे आणले आहेत काकानी. तर समोसे वगैरे वाटतात आणि या साईडला सगळे ज्येष्ठ नागरिक बसले आहेत जी जुयावर पूर्वीपासून राहतात बरोबर ना. आता साधारण तुम्ही मला वाटतं सगळी 70-80च्या बाहेर असताल ना, वय 60-70-80च्या बाहेर असताल वय तुमचं बरोबर. तर काकी आता काकी म्हणाक नको आजीच म्हणाक आहे म्हाका तुमका सगळ्यांका, तुम्ही सगळे आजीच आसात. तर आता माझा एक प्रश्न की आता मंदिर आहे तर मी जास्त पहिले येऊ नये आम्ही लहानपणी पण तेवढे नाही, पण इथे पहिला आधी मंदिर होता की मठ म्हणजे अच्छा वटवृक्ष होता हा, आणि तिथेच पूजा वगैरे करायची म्हणजे ती जी पिंडी आहे ती त्या वटवृक्षाखाली होती. आता म्हणजे मंदिर बांधल्यावर हा म्हणजे पहिला ती वडाचीच पूजा करायची. अच्छा तुमचा वय काय असं तुमचं आता? या आजीचा 75-80च्या याची आहात ना तुम्ही. मग मी असं ऐकायला असं आहे की जुव्यावर म्हणजे जो पावसात होऊर येता तो खूप मोठा येता, मी कधी बघले नाही. हा सगळ्यात मोठं होऊर कधी 89 सालात ना. साधारण किती ह्या मंदिरा इतक्या अच्छा म्हणजे आता आम्ही ज्या ओमकारच्या घराकडे गेलो त्याच्या वरती घराच्या पायऱ्यापर्यंत पण मग ते इथल्या लोकांनी काय केलं नाही मग घरातच राहत. अच्छा अच्छा
बरोबर बरोबर. म्हणजे देवाची पण तेवढी प्रचिती असा. बरोबर. म्हणजे ते पुरात मग ढोरा बिरा होती ती इथे. पूर इले प्रसंग इले तरी पण ह्या गावात आपण कसलो त्रास झाला होय ना. कारण आता बघितलं आम्ही, कारण देवस्थान आहे बरोबर. नवसाला पावणार. अच्छा अच्छा. कारण मी आम्ही बघितले आता याचे चारी बाजून पाणी आहे. कारण जेव्हा ड्रोन शूट घेतलं तेव्हा मी टाकतले एक शूट आम्ही लक्कीन माका दिलेलं आहे, पण त्याच्या चारी बाजून पाणी आहे. म्हणजे पावसात पुरात वगैरे नक्की तुमका त्रास होत असत. आणि तेवढा तरी पण तेवढ्या हेनी तुम्ही तो हे काढून तुम्ही हेनी राहुला असं एका महत्व. बरोबर ना. कारण आम्ही राहतो पलीकडे बरोबर ना. कारण मी खूप ऐका नसं, कारण बाबा वगैरे तेव्हा सांगायचे की पूर इलो की भरपूर पाणी असतं सगळं होडीशिवाय हे नाही. आणि तुमका येऊक जाऊ होडीशिवाय पर्याय. हा, मग ती कशी काय ठेवला? कोंबडे कुत्रे माळ्यावर ठेव. अच्छा अच्छा. बाकी सगळा माळ्यावर. हा अच्छा अच्छा. कधीच आमचं काय काही कोंडा देखू मरत नाही. नाही ना. बरोबर. सगळी देवाची कृपा. बरोबर. आता मी पण इलय ना, आज मी नाही येतलंय म्हणून सांगितलेलं म्हणतात ना, तर नशिबात असता होता. मी काकांका सांगितलेलं आहे की माका आज वेळ नाही यायचंय. मग सकाळी ही माझी बायको सकाळी त्याला सांगितलंय की चल आपण जुयावर जाऊया, वाडळेश्वराच्या दर्शनाक जाऊया. आणि आम्ही अचानक आमचा येणं झाला. आणि एवढा नशीब चांगलं की अचानक आमका पूजेक पण बसाक भेटला. बरं. आणि तुम्ही सगळी लोक माका आज भेटलात. बरं. इथे माझं येऊचं एकच उद्देश होतो, काय माहिती की जेणेकरून ह्या देवस्थान आता आय थिंक खूप लोकांका माहित नसत. फक्त आता जुव्यावरच्या लोकांका माहित आणि हडीतल्या लोकांका माहितच. तर माझा एकच म्हणजे जे आता माझे व्हिडिओ खूप लोक बघतात, तर त्यांना पण माझं एकच सांगणं की एकदा तरी या देवस्थानात येऊन भेट द्या. कारण आजूबाजूक जो परिसर हा तो बघण्यासारखा हा. जुओ म्हणजे खूप लोकांका माहित नाही. आता थोडा इंटरनेटच्या माध्यमातून बरेच लोकांका कळतं. पण माझा पण तेच आहे की आपल्या गावातली जी जागा ती जगापर्यंत पोहोचावी, हेच माझा उद्देश आहे. त्यामुळे जुओ ह्यो पण जगापर्यंत दिसावं हेच आमचं आहे. आणि खूप लोक येऊची. बरोबर ना. मित्रांनो, मी मंदिरात बसलेलं आहे, आमची पूजा वगैरे झाली. आणि इकडे मी एक ना बोरवेल बघितलंय. तर त्याबद्दल माका एक जरा शंका, कारण आतल्या ओमकारला जो ओमकार काय माहिती ही बोरवेल आहे ना, माका ह्याच्या एक पाणी कसला सांग. पाणी गोडा. कारण मी तिकडून बघितलंय ना, माझी एक शंका येते. कारण चारी साईडने खारा पाणी आपलंय जुव्याच्या. बरोबर. कायम खारा पाणी. मग इथे गोडा पाणी असता कंटिन्यू गोडा पाणी. मे महिन्यात सुद्धा आटणार नाही. बाकीच्या ठिकाणी जसं आटता तसं गोडाच भेटता. हा एक विहीर होती पण कारण काय असत ना, बघ एवढा खारा पाणी आहे चारी बाजू. मग वाटतं आमच्या तकडे बोरिंग मारल्यानंतर खारा पाणी गावता वर कोणी मारल्यानंतर. कमरे एवढं खड्डो मारलो तरी पण गोडा पाणीच भेटतं. ही एक कमाल आहे ना निसर्गाची. काय एवढ्या चारी बाजून खारा पाणी असन, इथे गोड्या पाण्याची बोरिंग होती बघा त्या साईडला. ही एक निसर्गाची खरोखरच एक 20 फुटाच असतात जास्तीत जास्त. 20 ते 22 फूट होय ना. त्याच्यापेक्षा जास्त नाही. तरी पण 20 फूट का 5 फूट मारलं तरी खारा पाणी येऊ व्हाया होय. मग ह्या बोरिंगला गोडा पाणी कसा काय. आणि कंटिन्यू पाणी असतं असं नाही ना. तुम्ही किती तास पण चालवा ती पाणी असतात. इकडे मशीन बंद पडत पण ती पाणी नाही आटायचं. हा. हे गण्याचंच घर ना. गणेश. हो. आपण ज्याच्या होडीतून पहिले येताना येलो त्याचंच घर आहे. नवीन घर बांधल्या ना आता. आणि हे जुना घर आहे. आणि ती त्यांचीच ती बोरवेल. तर आता आपण घरी जाऊया ना तुझ्या. कारण ओमकारचे रूम पण आपल्याला बघूचे आहेत. ओमकारचं होमस्टे आहे आणि त्याचे आपण रूम पण बघून घेऊया कसे आहेत ते. त्याचं स्पेशली आपण जेव्हा रवा घेऊ तेव्हा पण एक व्हिडिओ बनवूया. पण आता एक रूम बघून घेऊया. बरोबर. आता आपण ज्या मंदिरात गेलो त्या मंदिरात अजून काय कार्यक्रम होतात. वार्षिक दहिकालो वगैरे चालू असतात. आणि मे महिन्यात काहीतरी सार्वजनिक पूजा असता ना. अच्छा अच्छा. पूर्ण म्हणजे ह्या जुव्याची मिळून जुव्यावरचे ते असतात. बरेच लोक असतात ना. खूप जण असतात. 100-150 जण तरी असतात कमीत कमी. आता गावात कोण नाहीत पण ते सगळे नोकरी निमित्तान. पण मला वाटतं नोकरी मुंबईत जाण्यापेक्षा हय जा असा ना तर सोना तुमच्या जुव्या. इथे जर कोण काय करू गेलो ना, एक साधा रिसॉर्ट जरी होमस्टे जरी चालू केला ना तरी त्याला कितीतरी हे मेहनत फक्त
स्वतःचा म्हणून काम करूचा. हां बरोबर, माका मालक स्वतः म्हणून करूचा, मी मालक बनतले असं जर म्हणून केलं ना तर नक्की येते. खाली काम करण्यापेक्षा त्या बरं. हां मग त्यात ना घरी येल्यावर त्या दिवशीच्या पण व्हिडिओत बघितला, ह्या साईडला पूर्ण खाडीच असा मागच्या बाजूक पूर्ण. हे बघा ओमकारने आपले ट्रॅप पण वापरून बघितलेले, आज एक काय 2 ट्रॅप वापरलेले आणि त्याच्यात त्याका खेकडे पण मिळाले आहेत. आज एकच वापरलेले. एकच वापर हे बघ, तरी पण 4-5 खेकडे असेल हे 5 खेकडे. आणि साईज बघा, साईज खतरनाक साईज आली. त्या दिवशी भेटले त्याच्यातलेच 3 आहेत मोठे साईज. हो मस्त आहेत मोठी. आपले ट्रॅप वापरले बघा, ट्रॅप दिलाय. ट्रॅप सक्सेस आहेत ना आपले? 100%. नक्की. ओके थँक्यू. नारळ बघा केवढं मोठा नारळ, भारी आहे ना. लढवक नेऊया काय? भोपळ्यासारखं नारळ हवं. ह्यो मी नारळ घेऊन जातो घरात. ह्यो ना असं नारळ महादेवाक गावाक होय ना, कसलं भारी वाटतात. तर महादेवासाठी शोधा एक, मग नेऊ गावात. हां हां कनू, मी येताना बघले ना घर तुमचं खूप मोठा. किती बिराड आहेत घरात? 9 सगळे मिळून. म्हणजे आता 9 बिराडा लाईव्ह आहेत, म्हणजे सगळी लोक 9च्या 9 बिराड लोक राहतात. भरपूर आणि सगळ्यांचं मिळून गणपती या घरात एकच गणपती ना, गोलतकरांचा. गोलतकर हां, म्हणजे गोलतकरांचं घर आणि गणपती एकच. हां काय समजलं पहिल्यापासून. अच्छा, कारण मी बघलंय ना, मला वाटतं सगळ्यात मोठा घर तुमचाच असत जुयावर. काय अजून नाही मी तसा कोणाचा बघलं एवढा मोठा घर, ह्याच बघितलंय एवढा मोठा. कारण मी पहिल्या वाजव बिजव की आहे इतकं तर नाही कधी बघलंय. पण ह्या घर खूप मोठा. मागे मागे गेला तर मला वाटतं संपणार नाही घर ह्या घरात ना. अच्छा अच्छा, नाही घरच मोठा आणि जुन्या घरासारखे एकदम मस्त आहे की कौलारू घर एकदम थंडगार वातावरण. अच्छा, तुम्ही तुम्ही पण शेती करास ना? अजून थोडीशी, पहिली भरपूर करास ना तुम्ही? पॉवर्टीनं पण पहिली भरपूर करास तुम्ही शेती. कारण आमच्या हडियसून लोक येत ना, तरव बिरव लाव बरीचशी लोक येत तुमच्याकडे असं मी ऐकलंय. त्यामुळे शेती तुम्ही भरपूर करा हे माझं. पर्यटक पण येतात ना मे महिन्यातनी असतात. अच्छा, बघू शकतास केवढा मोठा घर ओमकारचं आहे बघा. हे सगळा घर ओमकारतात. 9-10 बिराडा होत्या घरात होय ना. एकदम मोठं वाडोच्या वाडो, शूटिंगसाठी मस्तच आहे एकदम. पिक्चरच्या शूटिंगसाठी वगैरे घर भारी आहे. हे बघा मित्रांनो, परत आपण येऊन पोचलो जेटीवर आणि जेटीवरून आपल्या गावचा पलीकडे. सकाळी आपल्या होडीवालो वेगळं होतो आणि आता जो रेग्युलर असता गुरु, तो गुरु असा होडीवालो. हे काय आता झाडू करूक जातं. आपण नंतर येऊया आणि ह्यो झाडू कसो करतात त्याचा पण व्हिडिओ करूया. नको मगच करतोय. हा एकदम येतले या जो काय लांब. हा चल, आपलं होडीवालो थांबलो. हा चला. हा माहिती अधिक असता. हा आपलो असा गुरु मिडबावकर आणि ह्याची होडी कायम असता इथे. गुरु काय किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतं तू? 6 म्हणजे सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुझी होडी चालू असते. तू 9 ते संध्याकाळी किती म्हटलं? 7 वाजेपर्यंत तुझी ही सर्व्हिस चालू असता बरोबर. हां, समजा आपल्याक यावचा असला तिकडून तर किती भाडा किती या? रिटर्न. आणि रेग्युलर जे लोक येतात ते अच्छा येऊन जा. हां हां बरोबर. हां हां, फिराक येणाऱ्यांचे 50 रुपये रिटर्न पर पर्सन ना. अच्छा, हो नाही बरोबर आहे तसंच. होडीवर हिसाब ठेवून परवडायचा नाही आपल्याला, त्यामुळे पर पर्सन हिसाब ठेवूनच बरोबर. तर कधी कोणाक यायचं असत तर त्या जेटीवर समोर होडी असते यांची आणि कायम वर्षाचे 12 महिने ऊन असंदे पाऊस असंदे गुरु तुमच्या सेवेक तत्पर असणार बरोबर. तर नक्की येवा. आपण जे आता मंदिरात गेलो वाडोळेश्वर मंदिरात, त्या मंदिर पण बघू केव्हा नक्की चांगलं वाटतं तिथे एकदम शांत बरोबर. आता आम्ही जाऊया
बस आहे. तर मित्रांनो जर दुपारच्या वेळेत आलात तुम्ही तर त्यांचं लंच टाईम असता आणि जर तुमका अर्जंटच असत तर त्यांना फोन केल्यावर ते परत तुमका नेऊक येऊ शकतात. तुझा नंबर सांग गुरु. 9404750794. हां म्हणजे या नंबरवर कॉल केला तर तू तिकडे त्या जेटीवर आणूक जातलस कोण असत तर बरोबर ना. ओके तर नक्की यावा. आपलं जुवो फिराक पानखोल जुवो. मित्रांनो अनायसे बरीचशी कामं झाली माझी जुयावर इल्यार योगायोग म्हणून इल्लय फिराक वाडोळेश्वराच्या दर्शनाक. तर तिकडे पूजा करूचो पण योग इलो आणि सृष्टीक पण आज जुवो बघूक गावलो कसं होतो कारण कधी इल्याला नाही. तर आपले व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तो बघा फोनवर बोलण्यात जा.